नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला बेसनचं धिरडं बनवून दाखवते। तुम्ही ह्याला धिरडं म्हणू शकता, डोसा म्हणू शकता। नाश्त्यासाठी हा एकदम उत्तम प्रकार आहे आणि झटपट होतो आणि एकदम क्रिस्पी, एकदम छान चवीला लागतो। तर त्यासाठी बघा, 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। हे आपलं घरचं दळलेलं आहे। शक्यतो काय करायचं, आपलं दळून आणायचं चक्कीतून। 1 वाटीसाठी 2 चमचे एकदम बारीक रवा जर नसेल ना तर थोडा मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल। थोडीशी कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये मी लसूण आणि आलं आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे। तुम्ही पेस्ट असेल टाकली तरी चालेल, नाही तर बारीक कापून जरी एकदम टाकली तरी चालेल, पण कुटून टाका, जरा चव छान येते। थोडीशी हळद आणि छोटा 1 चमचा धने जिरे पावडर। ह्याच्यामध्ये थोडीशी आपण लाल मिरची पावडर टाकणार आहे। जर तुम्हाला हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही लाल मिरची नुसती जरी टाकली तरी चालेल। चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता ह्याला आपण ना पाणी टाकून एकदम पातळ असं कालवून घ्यायचं। जसं आपण डोश्याला कसं कालवतो अशा पद्धतीत कालवून घ्यायचे आणि हातानेच मी कालवून घेणार आहे। तुम्ही चमच्याने जरी कालवलं तरी चालेल। एकदम बघा पातळ करायचे आपल्याला आणि हाताने कालवायचं म्हणजे काय, म्हणजे गाठी बिटी जर बेसन पिठाच्या जर असतील तर होणार नाहीत, म्हणून हाताने कालवायचं। ह्यात आपल्याला अजून थोडंसं पाणी पाहिजे। एकदम पातळ करायचे म्हणजे एकदम छान होतात, कुरकुरीत आणि चवीला 1 नंबर लागतात। बघा एवढं पातळ झाले बघा। आता ह्याला आपण 10 मिनिटासाठी 5 ते 10 मिनिटासाठी आपण ह्याला झाकून ठेवूया। 10 मिनिटं झालेली आहेत ती, तर आपण बनवायला घेऊया। तर अशा पद्धतीत झालेलं आहे बघा। जेवढं पातळ करता येईल एवढं पातळ करायचं। तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेते। जास्त तेल टाकायचं नाही, थोडंसंच तेल टाकायचं आणि आता हे आपण सगळीकडे फिरवून घेऊया। तेल लावून घेतलेलं आहे आणि जास्त गरम करत ठेवायचा नाहीये, मीडियम गॅसवर मी ठेवलेला आहे। आणि आता काय करायचं आपण माहिती आहे का, पहिलं साईडनं सोडून घ्यायचं, कारण जर मध्ये जर सोडलं का नाही तर मध्ये लगेच होऊन जातं। त्यामुळे असं साईडनं पहिलं सोडायचं। मस्त होतात एकदम, असं करून बघा तुम्ही, 1 नंबर लागतं ते। पातळ टाकायचं, लय जाड टाकू नका, अशा पद्धतीने टाकून घ्यायचं। थोडंसं जर असं त्याचे काटायला लागलं तर मग हे असं थोडंसं सरकवलं तरी चालू शकते बघा असं। पण पातळ टाकायची, कारण नाश्त्याला वगैरे काय होतं, डोश्यासारखं एकदम मस्त असं लागतं खायला। मीडियम गॅसवर आता ह्याला चांगलं आपण खालनं चांगलं क्रिस्पी होस्तोवर भाजून द्यायचं। बघा हे चांगलं असं सुकलं का नाही की मग पलटी करायचं, तवर करायचं नाही। एका साईडनंच बघा मी मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे, एकदम क्रिस्पी झालं पाहिजे। आता आपण पलटी करून घेऊया। 1 नंबर होतं बरं का। बघा किती मस्त झाले आणि कुरकुरीत आणि एकदम पातळ झाले। बघा किती पातळ झाले, तुम्हाला मी ते पण दाखवते। एकदम पातळ टाकायचे, बघा किती पातळ आहे, एकदम कागदासारखं असं, आणि एकदम कडक भाजायचे। मी चटण्यांचे प्रकार बघा 4 टाकलेले आहे। तुम्ही ह्याच्याबरोबर चटणी खाऊ शकता, टमाटे सॉस बी खाऊ शकता, झटपट असं होतं। जर तुम्हाला जर ही टाकायचं नसेल का नाही, रवा टाकायचं नसेल तर तांदळाचं पीठ जरी टाकलं तरी चालते, पण एकदम कडक भाजायचं म्हणजे एकदम छान असं लागतं। हे बघा, हे तर पहिलंच आपलं साईडने एकदम कुरकुरीत एकदम मस्त असं झालं होतं। आता मी पलटी करून दाखवते, बघा किती मस्त असं झालेलं आहे, एकदम कडक असं होतं हे अशा पद्धतीत। मी आता अशा पद्धतीत बाकीचे बनवून घेते। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।